नमस्कार, मंथन हेल्दी माइंड यूट्यूब चॅनलतर्फे मी सौ यशस्वी गुप्ता आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करते. माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. आजच्या डिमेन्शियाच्या आतापर्यंतच्या आपल्या व्हिडिओजमध्ये नीताताई केळकर आणि डॉक्टर मंगलाताई जोगळेकर यांच्याकडनं आपण सविस्तर माहिती घेतली आहे. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण केअर गिव्हर्सबद्दल माहिती घेणार आहोत. केअर गिव्हर्ससाठी सपोर्ट ग्रुपचं काम चालू आहे, तर त्याबद्दल थोडं सांगा. सपोर्ट ग्रुप हे खूप महत्त्वाचं आहे ह्या आजारामध्ये, कारण हा आजार वेगळ्या प्रकारचा आजार असल्यामुळे एकमेकांच्या अनुभवाचं शेअरिंग हे खूप महत्त्वाचं आहे. तर महिन्यात एकदा ही मीटिंग असते फक्त, आणि त्यावेळेला सगळे केअर गिव्हर तिथे येतात आणि हा पेशंट सांभाळताना रोज काही ना काहीतरी प्रॉब्लेम्स येत असतात. तर ते मग मला हा प्रॉब्लेम आला आणि मग मी त्याच्यावर काय सोल्युशन केलं किंवा इतरांच्याकडनं तुम्हाला ते समजतं की कसं हँडल केला तुम्ही तो प्रॉब्लेम. तर त्यामुळे मेमरी क्लबमध्ये जाणं हे एकमेकांच्या अनुभवांचं शेअरिंग खूप महत्त्वाचं आहे तिथे. आणखीन तिथे पण इतर सगळ्या गोष्टी म्हणजे व्याख्यानं आयोजित केली जातात. तिथे डायटिशियन येतात, फिजिओथेरपिस्ट येतात, नर्सेस येतात आणि ते ह्या आजारासंबंधी ते काय करू शकतात आपल्याला मदत याबद्दलची माहिती आपल्याला सपोर्ट ग्रुपमध्ये मिळते. तर तेही खूप महत्त्वाचं आहे. आणखीन एक खूप महत्त्वाचं काम सपोर्ट ग्रुपमध्ये चालतं, या आजारामध्ये केअर गिव्हरची काळजी स्वतः त्यांनी कशी घेतली पाहिजे, कारण त्याच्यावर खूप ताण येतो केअर गिव्हरवर. तर तो ताण कमी करण्यासाठी केअर गिव्हरनी स्वतःची काळजी कशी घ्यायची. जर केअर गिव्हरच आजारी पडला किंवा त्यालाच काही व्हायला लागलं तर तो पेशंटची काळजी नीट घेऊ शकत नाही. तर त्यासाठी त्यांनी स्वतः आधी फिट राहिलं पाहिजे, म्हणजे त्याचं स्वतःचं रुटीन त्यांनी चालू ठेवलं पाहिजे. जरी तो केअर गिव्हर असला तरीही त्यांनी स्वतः सकाळी व्यायामासाठी आपल्या वेळ दिला पाहिजे. आणि खरं त्याला सुद्धा तो पण एक माणूसच असतो केअर गिव्हर हा, तर त्याला पण थोडंसं समाजात तो मिसळता आलं पाहिजे, त्याच्या मित्रमैत्रिणींकडे त्याला जाता आलं पाहिजे. तर हे त्यांनी करता आलं पाहिजे. त्याला सिनेमा बघायला कधीतरी नाटक बघावं असं वाटतं आणि हे काहीच चुकीचं नाहीये. तर दिवसभर जो माणूस त्या पेशंटची काळजी घेतो तर कधीतरी त्याला या सगळ्या गोष्टी करता यायला पाहिजेत. आणि म्हणून हे सगळं त्यांनी स्वतःची काळजी त्या दृष्टीने घेतली पाहिजे. आणि ह्यासाठी काय करायचं मग आता आपण, तर यासाठी तुमच्या जवळची एखादी मैत्रीण, तुमच्या जवळचे अगदी नातेवाईक जे त्या पेशंटला चांगले ओळखतात, तर त्यांनी त्यांचा स्वतःचा वेळ त्यासाठी दिला पाहिजे. की त्यांनी त्या केअर गिव्हरला सांगायचं की मला आता 2 तास आहे, तुला कुठे जायचंय तिथे जाऊन ये आणि तुझा वेळ तू चांगल्या पद्धतीने घालव, हे त्यांनी केलं पाहिजे. तर ही मदत सगळ्यात जास्त महत्वाची आणि हे तिथे सांगितलं जातं. इतर आजारांच्या बाबतीत असं नसतं, पेशंट घरी एकटा थांबू शकतो आणि तो केअर गिव्हर बाहेर जाऊ शकतो, पण ह्या आजारात असं होत नाही. त्यामुळे हे महत्वाचं आहे. तर हे तिथे सपोर्ट ग्रुप मध्ये आल्यावर हे समजतं आणि सगळ्या गोष्टी आपल्याला कळतात. सपोर्ट ग्रुपमध्ये नवीन नवीन जे काही संशोधन ह्या विषयी आजाराविषयी चालू आहे तर त्याची माहिती आपल्याला सपोर्ट ग्रुपमध्ये मिळते. नवीन नवीन काही औषधं आहेत का आणि ती किती फायदेशीर आहेत काय आहेत याची पण माहिती सपोर्ट ग्रुपमध्ये मिळते. आणि प्रत्येक जण आपापल्या पेशंटविषयी बोलतो तिथे की तो काय करतो काय नाही. आणि मग आपल्याला कधी कधी असं जाणवतं की अरे ह्या बाकीच्यांच्यापेक्षा आपल्या घरचा पेशंट बरा आहे आणि यामुळे एक दिलास आपण मिळतो की आपल्या घरची परिस्थिती इतकी वाईट अजून पेशंटची झालेली नाहीये. तर हे सगळे सपोर्ट ग्रुपमध्ये गेल्यामुळे तुम्हाला कळतं. तर एक दिवसाची मीटिंग ही जरूर अटेंड केली पाहिजे, महिन्यातनं एक दिवसच असते. बरोबर आहे. म्हणजे मला असं वाटतं की ते एक दिवस गेल्यामुळे इतके फायदे होत आहेत, असं वाटत असेल की अजून जास्त वाढवावे दिवस, महिन्यात 2 दिवस, आठवड्यात एक दिवस असं पण करायला हरकत नाही. पण लोकांना पेशंटला सांभाळून हे सगळं करायचं असतं, त्यामुळे आम्ही महिन्यातला एक दिवसच ठेवलेला आहे. मंगलाताईंची मी जेव्हा मुलाखत घेतली तर त्यावेळी त्यांनी मेमरी क्लिनिकचा उल्लेख केला होता, तर काय आहे हे मेमरी क्लिनिक? हां, हे मेमरी क्लिनिक मंगलाताईंनीच सुरू केले आणि ते दीनानाथ मंगेशकरमध्ये 15 दिवसातनं एकदा, म्हणजे महिन्यातनं 2 दिवस मेमरी क्लिनिक असतं आणि तिथे पेशंटला घेऊन जायचं आणि पेशंटचं वय, त्याच्या आजाराचा स्टेज हे सगळं बघून त्यांच्याकडनं त्यांच्या आवडीनिवडीप्रमाणे त्यांचा कल कुठे आहे हे बघून त्यांच्याकडनं ऍक्टिव्हिटी करून घेतल्या जातात, की ज्यामुळे थोडीशी त्यांच्या मेंदूला चालना मिळते अशा ऍक्टिव्हिटीज तिथे करून घेतल्या जातात. आणि तिथे पण फिजिओथेरपिस्ट येतो, कधी कधी त्यांच्याकडनं थोडे थोडेसे व्यायाम करून घेतले जातात, काही खेळ घेतले जातात, बॉल गेम्स वगैरे ते घेतले जातात, म्युझिक थेरपी असते. तर खूप पेशंटना गाणी म्हणायला आवडतं,
तर ती लोक तिथे गाणी म्हणतात, अशा रीतीने ते सगळे एकत्र येऊन खूप छान ऍक्टिव्हिटी करतात. आणि तिथे पण केअर गिव्हर येतातच, कारण त्यांना घेऊन कुणाला तरी यायला लागतं. तर त्या केअर गिव्हर्स पण म्हणजे ते पण सगळे एकमेकांशी छान, त्यांची फॅमिली सारखं एक हे तयार झालेलं आहे. नंतर ह्या पेशंटसाठी फन फेअर पण आयोजित केलं जातं, त्यांना जमतील असे खेळ तिथे ठेवले जातात. त्यांची जवळ कुठेतरी एक दिवसाची सकाळी जाऊन संध्याकाळी येण्याची ट्रिप काढतो, तर ते ट्रिप पण छान एन्जॉय करतात सगळे, म्हणजे केअर गिव्हर पण एन्जॉय करतात. त्यांच्यासाठी पण जरा ते एक दिवसाचं आउटिंग असतं, पेशंट पण एन्जॉय करतात. तर हे पण तिथे सगळं होतं आणि त्यामुळे सपोर्ट ह्याच्या मेमरी क्लिनिकला येणं पण खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे पेशंटची जी काय मेमरी शिल्लक आहे ती टिकवून ठेवण्याचा प्रयत्न तिथे केला जातो, म्हणजे डिटोरिएशन कमी व्हावं कमी याच्यासाठी सगळे प्रयत्न केले जातात. आणि पेशंट पण करतात ते त्यांच्या आवडीनुसार, जर आपण त्यांच्याकडनं करून घेतलं तर ते छान करतात सगळ्या ऍक्टिव्हिटी. आणि आत्ता ह्या कोरोनाच्या काळात सुद्धा ऑनलाईन व्हॉट्सअपवर हे चालू आहे मेमरी क्लिनिक, आणि त्यालाही पेशंटचा खूप छान प्रतिसाद मिळालाय. घरी बसून पण ते सगळ्या ऍक्टिव्हिटीज करतात. तर ऑनलाईन हे चालू आहे मेमरी, जी सपोर्ट ग्रुपची मीटिंग पण ऑनलाईन चालू आहे, आणि हा मेमरी क्लिनिक पण ऑनलाईन चालू आहे. कुठेही खंड पडलेला नाहीये. त्या काळात विशेषतः त्यांना जास्त फायदा झाला आहे, तेव्हा कुठेच बाहेर जाऊ शकत नाही किंवा हे सगळ्या ऍक्टिव्हिटीजमुळे त्यांना खूप फायदा मिळालेला आहे. आपण आतापर्यंत पेशंट बद्दल आणि केअर गिव्हर्स बद्दलच खूप बोललो आहोत, पण मग नॉर्मल लोकांना, सर्वसामान्य लोकांना हा डिमेन्शिया होऊ नये ह्याच्यासाठी काय करता येईल? आपण हा मेमरी क्लब ही संकल्पना जी आहे ती पण मंगलाताईंनीच इथे पुण्यात सुरू केलेली आहे. आणि आपण आपल्या शरीरासाठी खूप व्यायाम करतो की मला हे होऊ नये, मला माझं हृदय चांगलं राहावं, मला डायबिटीस होऊ नये, ह्याच्यासाठी आपण खूप प्रकारचे व्यायाम करतो. पण मेंदूसाठी आपण काही करत नाही, आपला मेंदू तल्लख राहावा यासाठी आपण काहीतरी करायला पाहिजे. या उद्देशाने मेमरी क्लबची स्थापना झालेली आहे. इथे सगळे नॉर्मल लोक येतात, साधारणपणे सगळे ज्येष्ठ नागरिक येतात 60 वयाच्या पुढचे, आणि तिथे गेल्या गेल्या छोटे छोटेसे व्यायाम आम्ही करतो, म्हणजे सगळेजण करतात, प्राणायाम करतात, ओंकार करतात, ही सगळी सुरुवात असते. आणि त्यानंतर तिथे सुडोकू कोडी, शब्दांची कोडी, गाण्यांची कोडी, म्हणींची कोडी, अशी अनेक प्रकारची कोडी सोडवली जातात. तिथे पण रोज काहीतरी नवीन आपण शिकलं पाहिजे या उद्देशाने नवीन कुठल्या तरी लोकांना तिथे व्याख्यान द्यायला बोलवतो की त्यांच्याकडनं आपल्याला नवीन काहीतरी माहिती मिळेल, नवीन काहीतरी शिकता येईल, असं पण तिथे चालतं. आणि या मेमरी क्लबचाही खूप फायदा आता लोकांना दिसून यायला लागलाय. मंगला त्यांचीच अशी कल्पना होती मेमरी क्लब चालू करण्याची, आणि जसे हास्य क्लब सगळीकडे आहेत तसे मेमरी क्लब सगळीकडे व्हावेत. आणि ती बऱ्याच अंशी आता ती पूर्ण व्हायला लागलेली आहे, कारण पुण्यात आता खूप मेमरी क्लब चालू झालेत. आणि आता या कोरोनाच्या काळात व्हॉट्सअप मेमरी ग्रुप चालू झालेले आहे. बरं, की जे त्या लोकांच्या जवळपास कुठे मेमरी क्लब नाही आहे, आता पुण्याच्या जवळचे पण पिंपरी चिंचवड असे लोक किंवा बाहेरगावचे लोक जिथे आम्ही पोहोचू शकत नाहीये व्हॉलेंटियर्स, तर त्यांच्यासाठी हे व्हॉट्सअप मेमरी क्लब चालू झालेले आहेत. आणि आता बाहेरगावचे लोक पण याच्यात सामील झालेले आहेत. आणि हे खूप चांगले, म्हणजे अनेक व्हॉट्सअप ग्रुपचे हे झालेले आहेत की जिथे अजून चालू नाही झाले मेमरी क्लब. तर पुण्यात खूप झालेले, पुण्यात असे किती आहेत आणि बाहेरगावी किती आहेत मेमरी क्लब? पुण्यात ऍक्च्युअल क्लब असे 25 तरी नक्कीच असतील चालू झालेले, जिथे आम्ही प्रत्यक्ष भेटतो जाऊन. आणि ऑनलाईन पण जवळजवळ 25 का जास्तच असतील त्याच्याही पेक्षा, जे व्हॉट्सअपवर चालू आहेत फक्त. ते प्रत्यक्ष कधीच भेटत नाहीत कारण ते लांब लांब लोक आहेत, पण लोकांना आता त्याची गोडी लागलेली आहे आणि ह्याच्यातनं आपला फायदा होतोय हे त्यांच्या लक्षात आलंय. त्यामुळे पण खूप चांगल्या पद्धतीने चालू आहे मेमरी क्लब. प्रेक्षकांना तुम्ही काय संदेश द्याल? प्रेक्षकांसाठी मी असं सांगेन की प्रत्येकाने शारीरिक व्यायाम करून आणखीन ह्या मेंदूला चालना देणाऱ्या ह्या गोष्टी ह्या प्रत्येकाने कराव्यात, आणि या भयानक अशा आजाराला आपण लांब ठेवावं आपल्यापासून. त्यासाठी म्हणजे हृदयाचं आरोग्य आपल्या चांगलं ठेवलं तर मेंदूचं आरोग्य पण चांगलं राहतं. त्यामुळे प्रत्येकाने व्यायाम हा केलाच पाहिजे, आणि मेंदूसाठी पण आपण काही करत नाही ते झालं पाहिजे की त्यांनी हा आजार लांब आपण ठेवू शकतो. आणि जर आपल्याला आता ह्या आजाराची आपण आता माहिती ऐकलेली आहे, तर असं जर कोणी आपल्याला दिसलं रस्त्यामध्ये की एखादा माणूस असा भरकटत चाललेला आहे किंवा त्याच्या डोळ्यातनं आपल्याला समजतं की याला काही कळत नाहीये, तर मग असं हे सगळं आपण मगाशी जे बोललो तेच, त्याचा पत्ता आहे का आपल्याकडे, त्याचा फोन नंबर आहे का, हे सगळं बघून त्या माणसाला जर तुम्ही त्याच्या घरी पोहोचवलं तर हे खूप मोठं सत्कार्य होऊ शकेल. तर हे
नक्की प्रत्येकाने करावं जर असं तुम्हाला दिसलं तर, आणि तुमच्या नात्यात ओळखीत कोणी जर असा पेशंट असेल तर त्याच्या घरच्यांना आणि त्या केअर गिव्हरला मदत करणं हे पण खूप गरजेचं आहे, तर ती ही गोष्ट लोकांनी करावी. थँक्यू व्हेरी मच, खूप खूप धन्यवाद सुचेताताई की आज तुम्ही इतकं छान माहिती दिलीत, उपयुक्त माहिती दिलीत, आणि केवळ पेशंटसाठीच नाही तर नॉर्मल लोकांसाठी सुद्धा ही माहिती होती, आणि परत इतर लोकांनी सगळ्यांना मदत कशी करावी म्हणजे एक समाजकार्य सुद्धा त्यांच्या हातून घडेल या दृष्टीने सुद्धा ही माहिती उपयुक्त होती. खरं खूपच धन्यवाद. माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करायला विसरू नका.